रामराम मंडळी, उद्या रविवार दिनांक 31 जानेवारी 2021 रोजी कुस्ती मल्लविद्या महासंघाचा राज्यव्यापी मेळावा कोल्हापूर येथील श्री दत्त सांस्कृतिक हॉल, कोल्हापूर पन्हाळगड रोड येथे दुपारी ठीक 11 वाजता आयोजित करण्यात आलेले आहे। सदर कार्यक्रमाला महाराष्ट्रातील 365 तालुक्यातील कुस्ती मल्लविद्या तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष व इतर पदाधिकाऱ्यांना सस्नेह निमंत्रण अगोदरच पोहोचलेलं आहे। पण ज्या अवलियांनी माझ्या बिकट वाटचालीत, कुस्ती मल्लविद्येच्या बिकट वाटचालीत कुस्ती मल्लविद्या महासंघ वाढण्यासाठी जी निस्वार्थी पद्धतीने मदत केली, अशा सर्वच अवलियांना नजर चुकीने किंबहुना लक्षात न राहिल्याने निमंत्रण द्यायचे माझ्याकडून राहिले असेल, फोन मेसेज राहिला असेल तर हा निमंत्रण त्यांनी स्वीकारावं व मनात कोणताही राग द्वेष न ठेवता कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी आपण उपस्थित राहावं अशी मी प्रार्थना करतो। एखादा विचार, एखादी संस्था मोठी होत असताना नजर चुकीने 1-2% अशा चुका होणे साहजिकच आहे। माझ्याकडून कोणाला निरोप देण्याचे काम राहिले असेल, फोन करायचे काम राहिले असेल तर कोणताही द्वेष मनात न ठेवता आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आपण अवश्य यायचंच आहे आणि आपण याल अशी मी अपेक्षा करतो। आणि कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी नम्रता म्हणजे अगदी काळजापासून सांगतो की आपल्या कुटुंबाला घेऊन या, आपल्या आई वडिलांना घेऊन या, आपल्या कुटुंबासमवेत तुम्ही या कार्यक्रमाला या। कुटुंबासमेत एवढ्यासाठी या म्हणतो की गेली 10 वर्ष आपण अहोरात्र कुस्ती मैदान फिरतोय, लोकांचे पैलवानांचे वाढदिवस, विजय वार्ता, अनेक मैदान, उपक्रम, कार्यक्रम, अहोरात्र ह्या कुस्तीची सेवा आपण सगळीच करतोय। कुस्ती मल्लविद्या महासंघाचे सर्वच पदाधिकारी, घरातल्यांना असं वाटतं की पोरं काय करतात नेमकं, तर त्यांना आपण जी काय काम केलेलं आहे 10 वर्षात ते काम कळावं यासाठी तुमच्या आई वडिलांना घेऊन या। कारण आपल्याला घरातून जर का पाठिंबा असेल तर मला वाटतंय आपण येणाऱ्या काळात कुस्तीचं आणखीन चांगल्या पद्धतीने काम करू शकू। आपल्या कुटुंबाला घेऊनच तुम्ही या मेळाव्याला यावं अशी मी तुम्हाला विनंती करतो। तसेच मगाशी जसं सांगितलं की नजर चुकीनं कोणाला राहिलं असेल किंवा लक्षात न राहिल्यामुळं निमंत्रण देण्याचे काम राहिले असेल, कारण गेली आठवडाभर मी व माझे सहकारी अहोरात्र कुस्ती मल्लविद्या महासंघाचा मेळावा यशस्वी व्हावा यासाठी प्रवास करतोय, कार्यक्रम करतोय, उपक्रम करतोय, पत्रकार परिषद घेतोय, सोशल मीडिया ट्रेंडिंग करतोय। तर ह्या सगळ्यात नजर चुकीनं कोणाला तर राहू शकतं निमंत्रण, पण त्यांनी मनात राग द्वेष न घेता हा आपल्या घरचा कार्यक्रम आहे असं समजून आम्हाला शुभाशीर्वाद देण्यासाठी, कुस्ती मल्लविद्या महासंघाला शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी यावं। सदर कार्यक्रमात कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या 2009 पासूनच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीचा मागोवा घेतला जाईल, आगामी कार्यक्रमाबद्दल चर्चा केली जाईल। तसेच कुस्ती मल्लविद्या महासंघ पदाधिकारी ज्यांनी प्रतिकूल परिस्थितीत कुस्ती मल्लविद्या वाढवण्यासाठी आम्हाला मदत केली अशा ठराविक लोकांना आम्ही पुरस्कार उपक्रम चालू केलेला आहे। हा पुरस्कार उपक्रम सोहळा होईल आणि कोल्हापूर जिल्हा आयोजक असल्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यातील काही लोकांना पुरस्कार देण्याचं कोल्हापूर जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघानं आयोजन केलेलं आहे। तर असा कार्यक्रम असेल, प्रत्येकाची जेवणाची सोय केलेली आहे। त्यामुळं सगळ्यांनी उद्या 11 वाजता ठीक, मी पुन्हा एकदा पत्ता सांगतो, श्री दत्त सांस्कृतिक हॉल, कोल्हापूर पन्हाळगड रोड, श्री शिवाजी पुलाच्या नजीक कोल्हापूर, इथं आपण यावं आणि कुस्तीच्या या महाकुंभ मेळ्यास सामील व्हावं। धन्यवाद।